नमस्कार, खवय्येगिरीच्या ह्या भागात तमाम खवय्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. घरात कायम असणारा आणि आयत्या वेळेला उपयोगी पडणारा पदार्थ म्हणजे पोहे. पोह्याचे पापड, दही पोहे, दूध पोहे असे वेगवेगळे प्रकार करून आपण खातो. पण आजकाल कॉर्नफ्लेक्सचं महत्त्व जास्त वाढलंय. तरीसुद्धा पोषण मूल्यांनी परिपूर्ण आणि रुचकर असे हे पोहेच. तरी ह्या सर्व गुणसंपन्न पोह्याची आज आपण चटणी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी पोहे, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 3 चमचे तीळ, 1/2 चमचा जिरं, 1/2 चमचा हिंग, 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ. या पोह्याच्या चटणीला लागणारं सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. सगळ्यात आधी पोहे भाजून घेऊया. अर्धी वाटी पोहे. पोहे व्यवस्थित फुलले की ते नीट भाजलेत असं समजावं. हे पोहे आपले भाजून झालेत. सुकं खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे पाव वाटी. सुकं खोबरं सुद्धा सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. 3 चमचे पांढरे तीळ भाजून घ्यायचे. हे तीळ भाजून झालेत. अगदी थोड्याशा तेलात आपण जिरं आणि हिंग तिखट सगळं परतून घेणार आहोत. 1/2 चमचा जिरं, थोडासा हिंग, तिखटपणानुसार लाल तिखट आणि थोडस मीठ. चटणीसाठी परतून घेतलेलं सगळं साहित्य आपण एकत्र केलंय. आता हेच पोहे आणि तीळ आपल्याला मिक्सर मधून काढून घ्यायचं. आपली पोह्याची चटणी तयार. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी पोहे, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 3 चमचे तीळ, 1/2 चमचा जिरं, 1/2 चमचा हिंग, 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ. तर अशी ही आगळी वेगळी पोह्याची चटणी नक्की करून बघा. आणि हो, चटणी किंवा लोणची जर आपण साठवणीसाठी केली तर ती काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवावी. प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवली तर पदार्थ लवकर खराब होतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.